नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये कोबीची भाजी घेऊन आलेली आहे। एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि ही भाजी एकदम टेस्टी आणि जरासुद्धा काही जास्त साहित्य पण लागत नाही, झटपट होणारी ही रेसिपी आहे। तरी मी भाजी कशी केली कोबीची त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। तर आता मी कोबी अशी बारीक चिरून घेतलेली आहे। तर आणि त्याच्यामध्ये घालायला मी चण्याची डाळसुद्धा मी भिजत ठेवलेली होती। तर ही मूठभर अशी चण्याची डाळ ती भिजत ठेवली होती आणि दोन्ही मी चांगलं असं कोबीची भाजीने व्यवस्थित कापून घेतलं। हिला स्वच्छ आता धुवून घ्यायची कोबीच्या भाजीला। आता ह्याला मी फोडणीला घालून घेते। तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे। आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे। आता ह्याच्यामध्ये मिरची घालायची आहे। तर ही 2-3 मिरची घेतलेली मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि याला चांगले आता परतून घ्यायचे आहे। आता ह्याच्यामध्ये मी लसूण घालते। लसूण मी 7-8 लसूण घेतले, ते चांगले असे ठेचून घेतले। आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता पण घातलेला आहे। आता हे व्यवस्थित जरा एकदा परतून घ्यायचं आहे। आता याच्यामध्ये अर्धा चमचा आलं किसून घेतलेलं आहे, तोही घालायचा, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। आता झालेलं आता परतून। आता याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, छोटासा असा कांदा आहे, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। आता हा कांदाही व्यवस्थित परतून झाला आहे। तर त्याच्यामध्ये मी चण्याची डाळ घालते। तर ही मी अर्धा तास अगोदर भिजत ठेवली होती। तर ती व्यवस्थित आता या कांद्याबरोबर असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। तर आता झालेली आहे बघा मस्त। आता याच्यामध्ये मी कोबी ही धुवून घेतलेली आहे, तर आता ही घालायची आहे, तीही व्यवस्थित। ह्याच्यामध्ये हळद नंतर घालायचं आहे, आता लगेच हळद घालायची नाही, आता हळद करपू शकते। तर आता ही झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडासा गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे। तर आता हे बघा मी परतून घेतलेलं आहे मस्तपैकी असं व्यवस्थित। तर आता हे झालेलं आहे आता व्यवस्थित परतून। तर आता ह्याला ना झाकण लावून आपल्याला 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, कारण कोबीच्या भाजीला पाण्याची काही शक्यता नसते एवढी, कारण ही कोबीची भाजी लगेच शिजते। तर आता याला असं व्यवस्थित ना परतून घेतल्यानंतर ह्याला आपण झाकण ठेवून एकदा 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे। 5 मिनटांनंतर परत झाकण काढून परत एकदा वाफ काढून घ्यायची। तर आता मी बघा, जर तुम्हाला वाटत असेल की ही भाजी करपेल तर आपण काय करायचं आहे, ते झाकण ठेवून झाकणावर थोडंसं पाणी घालायचं आहे, मग ते बाष्पीभवनाने ती भाजी व्यवस्थित शिजली जाते। तर पाणी घालायची तुम्हाला कोबीच्या भाजीमध्ये गरज नाही। तर झटपट अशी ही कोबीची भाजी रेडी आहे। आता आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं। तर आता एकदा भाजी मी व्यवस्थित हलवून घेतले। आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी अशी ओलं खोबरं घालून घेते। मस्तपैकी भरपूर असं मी ओलं खोबरं घातलेलं आहे आणि व्यवस्थित अशी ही भाजी मी तयार करून घेतलेली आहे। मस्त बघा, कलरसुद्धा सुंदर आलेला आहे। तर कोबीची भाजी तयार आहे, एकदम सोप्या पद्धतीत केलेली भाजी आहे मी। तर ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।